फार मोठं यश आहे. मालवणी कंटेंट नॅशनल मीडियावर जाणं, लोकांनी सत्य, चमत्कार, श्रद्धा आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची ही सिरीज आहे. मी सुरुवातीला प्राजक्ताला बोलवतोय. खरं तर तिची नियत बदलली आहे, पण इथं चांगलं बोलेल ती. प्राजक्ता. नमस्कार मंडळी. ओळख असा काय माझी? तर मी आज इकडे कोकणशाही चॅनलच्या निमित्ताने तुमच्याकडे भेटी केलेला असे छान वाटतं. माझो ह्यो सन्मान कोकणरत्न पुरस्कार म्हाका मिळालो. बऱ्याच दिवसांनी म्हाका एक आपुलकीचा कौतुक माझा आज इकडे झाला. त्याबद्दल मी त्यांची खूप ऋणी आहे. आभार नाही मानणार, ऋणी आहे. आणि खूप अशीच आमची सिरियल बघत राहा वेतोबा. आता माझा कॅरेक्टर बदललेला. सुरुवातीक जरासा थोडासा भांडत होते. आता आता पूर्ण त्याच्यातले कांगावे म्हणजे वेगवेगळे कंगोरे बदलत चाललेत. पण माका खात्री आहे की तुमका हे पण आवडत असतील हे माझ्या कॅरेक्टरमधले बदल. तर मी नक्कीच मनोरंजन करण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्ही असाच कौतुकाचा हात माझ्या डोक्यावर ठेवा. थँक्यू.